गाडी कुठेतरी सिग्नल पडलो आणि त्यानं कंट्रोल जाऊ नका हां डिवायडर गेली डिवायडर गेला हां बरोबर आमकां खबर म्हणजे आम्ही जेन्ना हे असो तेन्ना पळयलें होय न्हू जेन्ना लोकांचो मॉब दिसता तेन्ना आम्ही उभे रावले बरोबर बरोबर ह्या रोडाक हमेशा असेच जाता होय न्हू एक 2-4 दिसांनी एक अशें कितें जाय कितें एक्सिडेंट घडतात ओके तुमचे नाव कशें म्हटलें भाई आमच्या नावाचे आम्ही महाराष्ट्राचे तशें काय नाव महाराष्ट्र आणि एकनाथ हां कुलकर्णी. हां तसं काय ना महाराष्ट्र आणि तुम्ही असले म्हणजे आम्ही बघल्यात म्हणून तुमका विचारलं तसं काय ना दिखाई दे रहा है हां बरोबर इसलिए आगे टेम्पा था हां टेम्पा था तो टेम्पा वाले ने सीधी ब्रेक लगा दी अच्छा इसलिए डिवाइडर डिवाइडर चढ़ा दिया नहीं तो टेम्पे पे टकरा जाती किसी को कुछ ये इंजर्ड नहीं हुआ ना ना, सब सेफ है ना सब सेफ है ओके कितने जन थे सर आप टोटल अंदाजा कितने कितने लोग थे अंदाजा 35 लोग अंदाजित हो गए हाँ। 35-40